नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा 30 असे जीकेचे प्रश्न डिस्कस करणार आहे. त्यामुळे मित्रांनो आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, समुद्रातील त्सुनामी लाटा कशामुळे निर्माण होतात? चला पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून आपण शेवटपर्यंत लक्षात ठेवू शकू. समुद्रामधील त्सुनामी लाटा कशामुळे निर्माण होतात? रत्नागिरी जिल्हा पोलिसला प्रश्न विचारला होता सन 2018 मध्ये. तर राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक सी, पाण्याखालील भूकंपामुळे. कशामुळे? पाण्याखालील भूकंपामुळे काय होतं, आपल्याला समुद्रामध्ये त्सुनामी लाटा पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न बघूया. केवलादेव राष्ट्रीय पक्षी उद्यान कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? काय प्रश्न आहे? केवलादेव राष्ट्रीय पक्षी उद्यान कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, राजस्थान. कोणत्या राज्यामध्ये? राजस्थान राज्यामध्ये केवलादेव राष्ट्रीय उद्यान स्थित आहे आणि त्यालाच भरतपूर सुद्धा म्हटलं जातं. याची स्थापना 1982 मध्ये झाली होती. भरतपूर राजस्थान याची स्थापना 1982 मध्ये झाली होती. पुढचा प्रश्न आहे, ग्रेट बॅरियर रीफ हे कोणत्या ठिकाणी स्थित आहे? काय प्रश्न आहे? ग्रेट बॅरियर रीफ हे कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी, ऑस्ट्रेलिया या ठिकाणी स्थित आहे. ऑस्ट्रेलियामधील हे महत्त्वाचं कोरल बेट आहे. जगातील सगळ्यात मोठा सजीवांचा समूह म्हणून या बेटाकडे पाहिले जातं. कोटोपॅक्सी नावाचा सक्रिय ज्वालामुखी कोणत्या देशामध्ये स्थित आहे? कोटोपॅक्सी, इथं कोटो आहे, कोटोपॅक्सी. तर राईट आन्सर आहे बघा कोणत्या देशामध्ये स्थित हा? ऑप्शन क्रमांक आहे इक्वेडोर. लक्षात ठेवा, इक्वेडोर हा जगातील सर्वात उंच ज्वालामुखीपैकी एक ज्वालामुखी आहे आणि हा बॅरन द्वीप भारतातील ज्वलंत ज्वालामुखी आहे. तर मित्रांनो आपल्या सर्वांना माहिती आहे अनअकॅडमीबद्दल. अनअकॅडमी हा भारतामधील सर्वात मोठा टॉप एज्युकेशनल प्लॅटफॉर्म बनलेला आहे आणि हे ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी बघा तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये जाऊन अनअकॅडमी सर्च करून अनअकॅडमी लर्निंग ॲप सर्च करून काय करायचं, आपल्याला डाउनलोड करायचं आहे. आणि बघा तुम्ही कोणता पण कोर्स घेतला त्या ठिकाणी म्हणून क्लास लावले तर 10% सूटसाठी आपला तुम्ही कुपन कोड यूज करू शकता. कुपन कोड कोणता आहे आपला? SMB 2020, SMB 2020. लक्षात ठेवा. तर या ठिकाणी मित्रांनो बघू शकता MHT CET 2021ची लीडर्स बॅच आहे. यामध्ये आपण काय काय शिकणार आहेत, तर आपल्याला पूर्णपणे ट्रिक्स आणि पूर्णपणे पर्सेंटेज क्वेश्चन, त्याचबरोबर मॉक टेस्ट फ्रॉम टॉप एज्युकेटरकडून आपल्याला शिकायला मिळणार आहेत. आणि बघा ते पण आपल्याला सप्तर्षी क्लासेसकडून. त्यामुळे मित्रांनो खाली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली, त्यावर आपल्याला सर्व माहिती मिळून जाणार आहे. तर यामध्ये आपल्याला एकदम माफक फीमध्ये उच्च दर्जाचे आपल्याला क्लासेस मिळणार आहे आणि ते पण MHT CET 2021 साठी आपण तयारी करत असाल. सगळ्या लिंक आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता तुम्ही फीज. EMI हा नो कॉस्ट EMI आपल्यासाठी अवेलेबल आहे. 12 महिन्याचा प्लॅन बघा 14,850 रुपयाला आणि 6 महिन्याचा 12,150 रुपयाला प्लॅन आहे. पर मंथचा सुद्धा विचार करू शकता तुम्ही. या ठिकाणी बघू शकता स्क्रीनवरती सगळं. तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण क्लिक केल्यानंतर MHT CET 2021 लीडर्स बॅच आपल्यासमोर ओपन होईल. तर बघू शकता कोणते कोणते टीचर आहेत. शिल्पा मॅडम आहेत, त्याचबरोबर अमित सर आहेत. या ठिकाणी आपल्याला परिपूर्ण माहिती मिळणार आहेत आणि यामध्ये तुम्ही सबस्क्रिप्शन घेऊ शकता. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण सगळ्या लिंक टाकलेल्या आहेत. अनातोलियाचे पठार कोणत्या देशामध्ये स्थित आहे? अनातोलियाचे पठार कोणत्या देशामध्ये स्थित आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक आहे तुर्कस्तान. कोणत्या देशामध्ये स्थित आहे? तुर्कस्तान देशामध्ये अनातोलियाचे पठार स्थित आहे. तर बघा तुर्कस्तान उत्तरेला काळा समुद्र आणि दक्षिणेला भूमध्य समुद्राने वेढलेलं पठार आहे. या पठाराचं क्षेत्रफळ किती आहे? 7,56,000 वर्ग किलोमीटर आहे. किती? 7,56,000 वर्ग किलोमीटर. 7,56,000 वर्ग किलोमीटर आहे. पुढचा प्रश्न आहे, 2011च्या जनगणनेनुसार खालीलपैकी कोणत्या राज्याचे स्त्री पुरुष प्रमाण सर्वाधिक कमी आहे? खालीलपैकी कोणत्या राज्याचे स्त्री पुरुष प्रमाण हे राष्ट्रीय स्त्री पुरुष प्रमाणापेक्षा सर्वात कमी होतं? तर कोणत्या राज्याचं होतं ते? राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक डी, राजस्थान राज्याचं होतं. किती? राजस्थान राज्याचं लिंग गुणोत्तर आहे 928 आहे. भारताचं गुणोत्तर किती आहे? 940 आहे. किती? 940. पुढचा प्रश्न आहे, बुडापेस्ट खालीलपैकी कोणत्या देशाची राजधानी? काय प्रश्न आहे? बुडापेस्ट खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर ऑप्शन क्रमांक डी, हंगेरी. बुडापेस्ट ही हंगेरी राज्याची राजधानी. कोणत्या? हंगेरी देशाची राजधानी, राज्याची नाही, देशाची. पुढचा प्रश्न बघूयात आपण, भारतातील कोणत्या राज्यात देवभूमी असे म्हणतात? भारताच्या कोणत्या राज्याला देवभूमी असे म्हटले जाते? तर बघा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक आहे उत्तराखंड. कोणत्या राज्याला? उत्तराखंड. 10 नंबरचा प्रश्न आहे, कोणत्या रेखावृत्तास आंतरराष्ट्रीय
वार रेषा म्हणतात. कोणत्या रेखावृत्तास आंतरराष्ट्रीय वार रेषा असे म्हणतात? तर कोणत्या म्हणतात? ऑप्शन क्रमांक सी 180 अंश रेखावृत्त. लक्षात ठेवायचं आहे, 180 रेखावृत्तास आंतरराष्ट्रीय वार रेषा असे म्हटले जाते. त्याचबरोबर 0 अंश रेखावृत्ताला काय म्हणतात? तर त्यानुसार बघा आपण जागतिक प्रमाणवेळ निश्चित केली जाते. त्याच आपण काय म्हणतो? ग्रीनिच रेखावृत्त सुद्धा म्हटलं जातं. त्याला काय म्हणतो? ग्रीनिच. कशाला? 0 अंश रेखावृत्त याला. एकूण 181 अक्षवृत्त आहेत. किती? 181 अक्षवृत्त आहेत. आणि एकूण रेखावृत्त आहेत 360. किती? 360 हे एकूण रेखावृत्त आहेत. मॅकमोहन रेषा कोणत्या देशादरम्यान आहे? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. मॅकमोहन रेषा कोणत्या देशादरम्यान आहे? तर जी काय मॅकमोहन रेषा आहे भारत आणि चीन दरम्यान आहे. कोणत्या? भारत आणि चीन दरम्यान मॅकमोहन रेषा आहेत. त्याचबरोबर रेड क्लिफ रेषा ही भारत आणि पाकिस्तान दरम्यान आहे. आणि डुरंड रेषा भारत आणि अफगाणिस्तान. डुरंड रेषा ही भारत आणि अफगाणिस्तान दरम्यान आहे. साखरेचे कोठार कोणत्या देशाला म्हटले जाते? तर साखरेचे कोठार हे कशाला म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक डी क्युबा देशाला. साखर उद्योग हा महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचा सगळ्यात मोठा उद्योग आहे. कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने केला जातो? तर अहमदनगर, पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा या ठिकाणी साखर कारखाने आहेत. पुढचा प्रश्न बघूयात आपण. भारतातील सर्वाधिक कॉफीचे उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होते? तर आपल्या भारतामधील सर्वाधिक कॉफीचे उत्पादन हे ऑप्शन क्रमांक सी कर्नाटक राज्यामध्ये होते. त्याचबरोबर सर्वाधिक गहू उत्पादन हे उत्तर प्रदेशमध्ये होते. कोणत्या? उत्तर प्रदेशमध्ये. सर्वात जास्त चहा उत्पादन हे आसाम राज्यामध्ये होते. कोणत्या? आसाम राज्यामध्ये. सर्वात जास्त तांदूळ उत्पादन हे कोणत्या ठिकाणी होते? तर पश्चिम बंगाल, म्हणजे त्याला आपण म्हणतो वेस्ट बेंगाल. आणि सर्वात जास्त ज्वारीचं उत्पादन हे आपल्या महाराष्ट्रामध्ये होतं. कोणत्या? महाराष्ट्रामध्ये. पुढचा प्रश्न बघूयात आपण. भारताच्या माध्यमातून काय गेले आहे? भारताच्या माध्यमातून काय गेलेलं आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी कर्कवृत्त. कोणतं गेलेलं आहे? कर्कवृत्त हे भारताच्या माध्यमातून गेलेलं आहे. भारताच्या माध्यमातून तर कर्कवृत्त गेलेलं आहे. त्याचबरोबर भारताच्या 8 राज्यामधून कर्कवृत्त जाते. आणि कर्कवृत्त म्हणजे काय? ट्रॉपिक कॅन्सर होय. त्याला आपण काय म्हणतो? ट्रॉपिक कॅन्सर. भारताच्या पहिल्या उपग्रहाचं नाव विचारलं आपल्याला. भारताच्या पहिल्या उपग्रहाचं नाव काय आहे? ऑप्शन क्रमांक सी आर्यभट्ट. काय? आर्यभट्ट. भारताचा पहिला उपग्रह आर्यभट्ट. आणि हा उपग्रह रशियाच्या मदतीने 19 एप्रिल 1975ला आकाशामध्ये काय केला होता? झेपावला होता. आणि हा उपग्रह इस्रोने बनवला होता. कोणत्या? इस्रो. त्यालाच काय म्हणतो आपण? इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. आपल्याला विचारलंय जगातील सर्वात लांब नदी कोणती आहे? जगामधील सर्वाधिक लांब नदी कोणती आहे? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर जगातील सर्वात लांब नदी आहे नाईल नदी. आणि भारतातील सर्वाधिक लांबीची नदी आहे गंगा नदी. कोणती? आणि महाराष्ट्रातील सर्वाधिक लांबीची नदी गोदावरी. सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेले राज्य कोणतं आहे? सगळ्यात कमी लोकसंख्येची घनता असलेलं राज्य कोणतं आहे? तर बघा SRPF सोलापूरला हा प्रश्न विचारला होता. तर सर्वात कमी लोकसंख्येची घनता असणारं राज्य कोणतं आहे? ऑप्शन क्रमांक सी अरुणाचल प्रदेश. कोणतं आहे? अरुणाचल प्रदेश. लक्षात ठेवायचं आहे सर्वात जास्त लोकसंख्या असलेलं राज्य आहे उत्तर प्रदेश. कोणतं आहे? उत्तर प्रदेश. सर्वात कमी लोकसंख्या असलेलं राज्य आहे सिक्कीम. त्याचबरोबर सर्वाधिक लोकसंख्येचा केंद्रशासित प्रदेश आहे दिल्ली. आणि सर्वात कमी लोकसंख्येचा केंद्रशासित प्रदेश आहे लक्षद्वीप. कोणता? लक्षद्वीप. केरळमधील कोणते अभयारण्य हत्तीसाठी प्रसिद्ध आहे? केरळमधील कोणते अभयारण्य हत्तीसाठी प्रसिद्ध आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक आहे पेरियार अभयारण्य. हे कोणत्या ठिकाणी स्थित आहे? केरळ राज्यामध्ये स्थित आहे. लक्षात ठेवा. आणि बघा हत्ती भरतपूर राष्ट्रीय उद्यान हे पक्ष्यासाठी प्रसिद्ध आहे. आणि कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर बघा राजस्थान या ठिकाणी स्थित आहे. रणथंबोर अभयारण्य हंगुल हरणासाठी प्रसिद्ध आहे आणि जम्मू अँड काश्मीरमध्ये स्थित आहे. आणि नुकतेच बघा जम्मू काश्मीरचे उपराज्यपाल कोण बनलेले आहेत? मनोज सिन्हा. कोण बनलेले आहेत? मनोज सिन्हा. पुढचा प्रश्न आहे राष्ट्रीय पोलीस अकॅडमी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? राष्ट्रीय पोलीस अकॅडमी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर सर्वांना माहीत असेल राष्ट्रीय पोलीस अकॅडमी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? ऑप्शन क्रमांक डी देहरादून. कोणत्या ठिकाणी? देहरादून. राष्ट्रीय पोलीस अकॅडमी
त्यालाच आपण काय म्हणतो, लाल बहादूर शास्त्री असे या अकॅडमीचं नाव आहे आणि ही देहरादून या ठिकाणी स्थित आहे. सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय अकॅडमी हैदराबाद या ठिकाणी स्थित आहे. महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिक या ठिकाणी स्थित आहे. आणि महाराष्ट्रातील नवीन पोलीस अकॅडमी कोणत्या ठिकाणी झाली, तासगाव सांगली. लक्षात ठेवा, तासगाव सांगली या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठं बेट कोणते आहे? जगातील सर्वात मोठे बेट कोणतं आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, ग्रीनलँड. कोणतं आहे? ग्रीनलँड बेट हे सर्वाधिक मोठं बेट आहे. पाचूचं बेट कशाला म्हणतो आपण, तर श्रीलंकाला पाचूचं बेट म्हणतो. 21 नंबरचा प्रश्न आहे, उगवत्या सूर्याचा देश म्हणून कोणत्या राष्ट्राला संबोधले जाते? उगवत्या सूर्याचा देश म्हणून आपण ऑप्शन क्रमांक सी, जपान राष्ट्राला संबोधतो. लक्षात ठेवा. आणि बघा, मध्यरात्रीचा सूर्य आपण कोणाला म्हणतो? नॉर्वे देशाला. नाईलची देणगी इजिप्त. कांगोरची भूमीला आपण काय म्हणतो? ऑस्ट्रेलिया. पवित्र भूमी कोणती? पॅलेस्टाईन आहे. आणि 7 टेकड्यांचे शहर कोणत्या शहराला म्हणतो आपण? रोम शहराला. लक्षद्वीप बेट कोणत्या ठिकाणी आहे? काय प्रश्न आहे? लक्षद्वीप बेट हे कोणत्या ठिकाणी आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, अरबी समुद्र. अरबी समुद्र. लक्षद्वीप बेट हे अरबी समुद्र या ठिकाणी स्थित आहे. लक्षात ठेवायचं आपल्याला. त्याचबरोबर अंदमान निकोबार हे कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर बंगालचा उपसागर या ठिकाणी. आणि हिंदी महासागरमध्ये काय? श्रीलंका हे बेट स्थित आहे. पुढचा प्रश्न बघूयात आपण. 23 नंबरचा प्रश्न आहे, भारतामध्ये विद्युत ऊर्जा निर्मितीसाठी सर्वात जास्त वापरला जाणारा ऊर्जा स्रोत कोणता आहे? एकदम आयएमपी प्रश्न आहे. तर राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक डी, कोळसा. कोळशाचा एकूण किती वापर होतो? तर एकूण वापर होतो 67%. किती? 67%. त्याचबरोबर जलविद्युत ऊर्जेचा 16%. किती? 16% वापर केला जातो. त्याचबरोबर 24 नंबरचा प्रश्न आहे, भारताचा सुमारे किती टक्के भाग हा शेती लागवडीसाठी आहे? काय प्रश्न आहे? भारताचा सुमारे किती टक्के भाग हा शेती लागवडीसाठी स्थित आहे? तर भारताचे सुमारे बघा एकूण 60%. किती? 60% इतका भाग हा शेती लागवडीसाठी राखीव आहे. आणि राष्ट्रीय कृषी व अनुसंशोधन क्षेत्राचा वाटा 77%. किती? 77%. आणि निर्यात कृषी क्षेत्राचा वाटा एकूण 13.5%. रेड क्लिप लाईन ही कोणत्या 2 देशातील सरहद्द दर्शवते? तर बघा, रेड क्लिप लाईन ही भारत आणि पाकिस्तान आहे. मॅकमोहन रेषा भारत आणि पाकिस्तान. मॅकमोहन रेषा भारत आणि चीन. लक्षात ठेवा. आणि मानव निर्मित सरहद्द भारत आणि बांगलादेश दरम्यान आहे. गंगटोक ही खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर गंगटोक ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? ऑप्शन क्रमांक डी, सिक्कीम. लक्षात ठेवायचं आपल्याला, सिक्कीम राज्याची. आगरतळा कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर त्रिपुराची राजधानी आगरतळा आहे. मणिपूरची कोणती आहे? तर मणिपूरची राजधानी बघा ऑप्शन, मणिपूरची राजधानी इम्फाळ आहे. आसामची बघा दिसपूर आहे. खालीलपैकी कर्कवृत्त कोणत्या राज्यामधून जात नाही? कर्कवृत्त कोणत्या राज्यातून जात नाही? तर कर्कवृत्त बघा 8 राज्यामधून जाते. तर त्यामध्ये कोणते कोणते राज्य आहेत? गुजरात पण आहे. लक्षात ठेवा, गुजरात आहे. त्याचबरोबर राजस्थान आहे. त्याच्यानंतर मध्य प्रदेश सुद्धा आहे. छत्तीसगड सुद्धा आहे. त्याचबरोबर पश्चिम बंगाल सुद्धा आहे. ओडिसा राज्य नाही यामध्ये बघा, ओडिसा राज्य नाही. तर आपला राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, ओडिसा. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती नदी सिंधू नदी प्रणालीचा भाग नाही? खालीलपैकी कोणती नदी सिंधू नदी प्रणालीचा भाग नाही? एकदम आयएमपी प्रश्न आहे. चला पटकन आन्सर द्यायचा, आपल्याला 3 सेकंद मिळतील. तर राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक ए, यमुना. कोणती नदी सिंधू नदीचा प्रणालीचा भाग नाही? तर यमुना ही नदी नाही आहे. पुढचा प्रश्न बघूयात आपण. सालार जंग म्युझियम कोणत्या ठिकाणी स्थित आहे? सालार जंग म्युझियम कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक बी, हैदराबाद या ठिकाणी स्थित आहे. कोणत्या ठिकाणी? हैदराबाद या ठिकाणी. तर हैदराबादमध्ये. त्याचबरोबर ताजमहल हा आग्रा या ठिकाणी. कुठं? आग्रा या ठिकाणी ताजमहल स्थित आहे. मीनाक्षी मंदिर कोणत्या ठिकाणी स्थित आहे? मदुराई या ठिकाणी स्थित आहे. आणि मित्रांनो, आता या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. PDF आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करायचं आहे. आणि आपलं दुसरं एक चॅनल आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, शुभम बनसोडे नावाने, त्यावर आपण चालू घडामोडी टाकत असतो, त्याला सुद्धा सबस्क्राईब करायचं आहे.